नमस्कार मित्रो, इन्फोटेक मराठीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय आहे, म्हणजेच चक्रवाढ व्याजाने आपल्या संपत्तीमध्ये कशा प्रकारे वाढ होऊ शकते। मित्रो, जेव्हा श्रीमंत बनण्याची गोष्ट असते तेव्हा सगळेच बोलतात की फक्त बिझनेस करूनच आपण श्रीमंत बनू शकतो, आणि काहीशा प्रमाणात हे खरं सुद्धा आहे। पण बहुतेक लोक हे पॉवर ऑफ कंपाऊंडिंगने सुद्धा श्रीमंत होतात। तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय आहे हे आता आपण एका उदाहरणासहित समजावून घेऊ। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रो, समजा आपण 100 रुपये कुठेतरी गुंतवत आहोत आणि त्यावर 10% वार्षिक रिटर्न्स मिळणार आहेत, तर ते एका वर्षानंतर होतात 110 रुपये। तर आता आपण ते 110 रुपये व्याजासहित परत गुंतवले तर ते पुढच्या वर्षी होतील 121 रुपये। परत असेच मिळालेले व्याजासहित आपण ते पैसे गुंतवत राहिलो तर अशा प्रकारे आपली रक्कम वाढत राहते। थोडक्यात व्याजावर व्याज वाढत राहते, तर आपली लॉंग टर्मसाठी मोठ्या प्रमाणावरती रक्कम जमा होत राहते। जर तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला 1 नाही तर 2 वर्षामध्ये ह्याचा फायदा होईल, तर हे चुकीचे आहे। आपल्याला पहिले हे समजावून घ्यावे लागेल की सुरुवातीच्या काळामध्ये मिळणारे रिटर्न्स हे खूप कमी असतात, आणि असेच आपण इन्व्हेस्ट आणि रीइन्व्हेस्ट चालू ठेवले तर काही वर्षातच आपल्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा फायदा व्हायला सुरुवात होईल। आपण गुंतवलेल्या रकमेवर दरवर्षी मिळणारे रिटर्न्स आपण खर्च न करता ते तसेच पुन्हा गुंतवले पाहिजेत, कारण आपल्याला मिळालेल्या रिटर्न्सवर आपल्याला पुन्हा व्याज मिळत राहते। यासाठी आपण एक उदाहरण पाहू। 2 मित्र आहेत, एक सुनील आणि दुसरा राजू। दोघांनी 1 लाख रुपये एकाच ठिकाणी वार्षिक व्याज 15% गुंतवले, तर पुढच्या वर्षी दोघांनाही वार्षिक व्याज 15% प्रमाणे 15,000 रुपये मिळाले। पण सुनीलने ते 15,000 रुपये आपल्या वैयक्तिक खर्चासाठी काढून घेतले आणि राजूने ते 15,000 रुपये पुन्हा त्या 1 लाखासोबत गुंतवले। नंतर पुढल्या वर्षी पुन्हा 15% व्याजानुसार सुनीलला 15,000 रुपये मिळाले, त्याने ते पुन्हा खर्चासाठी काढून घेतले। असाच तो दरवर्षी करीत राहिला, परंतु पुढल्या वर्षी राजूला 15,000च्या ऐवजी 17,250 रुपये मिळाले। असे 10 वर्षे चालत होते। आता सुनीलला 15,000 रुपये व्याज व मुद्दल 1 लाख रुपये परत मिळाली। या उलट राजूला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगच्या मदतीने व्याजावर व्याज मिळून फक्त व्याजाची रक्कम मिळाली 52,768 रुपये आणि मुद्दल मिळाली तब्बल 4,04,556 रुपये। तर आता पहा, दोघांची गुंतवणूक रक्कम पण सारखीच आहे आणि दोघांचा व्याज म्हणजे इंटरेस्ट रेट पण 15% म्हणजे सारखाच आहे। तर फरक हा आहे की आपण रीइन्व्हेस्ट करून पैसे डबल करत राहिले पाहिजे। तर मित्र, आता आपण पाहिलं की पॉवर ऑफ कंपाऊंडिंगच्या मदतीने आपण आपल्या संपत्तीमध्ये कशी वाढ करू शकतो। तर मित्र, अशाच प्रकारच्या सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट बद्दल माहितीसाठी तसेच वैयक्तिक फायनान्शियल माहितीसाठी आमच्या इन्फोटेक मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तसेच बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा। तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटू नवीन एका विषयासह नवीन एका व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।